या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। 12वी परीक्षेत कोकणच अव्वल, सीएम एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार आणि राष्ट्रीय स्तरावरील दी प्राइड ऑफ इंडिया भास्कर अवॉर्ड कोकण सात लाईव्हचे संपादक सागर चव्हाण यांना जाहीर। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। 12वीचा रिझल्ट हातात आलेला आहे आणि 2 वाजता हा जो निकाल आहे तो जाहीर होणार आहे। मात्र बोर्डाची पत्रकार परिषद झाली आणि या बोर्डाच्या पत्रकार परिषदेतून काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत। तर संपूर्ण राज्याचा निकाल हा यंदा 91.25% लागलाय आणि त्यात कोकण विभाग अव्वल ठरलाय। नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारलेली आहे, मात्र यावेळेचा जो रिझल्ट आहे तो गेल्या वर्षीच्या तुलनेत काहीसा घटल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे। आता पाहूयात सविस्तर निकाल आहे, कसा राज्याचा निकाल लागलाय तो। यंदा राज्यात निकाल 91.25% निकाल लागलाय। 12 लाखाहून विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत। तर यात कोकण विभागाचा सर्वाधिक निकाल लागला असून हा 96.1% इतका लागलाय। तर सर्वात कमी निकाल हा मुंबईचा लागलाय, तो म्हणजे 88.13% इतका आहे। अशी माहिती जी आहे त्या राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिलेली आहे। तर 14,16,371 विद्यार्थी हे परीक्षेस बसले होते, त्यापैकी 12,92,468 विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले। राज्याच्या निकालाची 91.25% एवढा आहे। तर कोकण विभाग अग्रेसर असून सर्वाधिक निकाल हा 96.1% इतका लागलाय। तर सर्वात कमी निकाल हा मुंबईचा लागलाय, तो म्हणजे 88.13% आहे। त्यानंतर मुलींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण यंदाही जास्त आहे। यंदा देखील मुलींनी बाजी मारलेली आहे। तर याचं प्रमाण जे आहे मुलींचं उत्तीर्ण होण्याचं ते 93.73% इतका आहे। तर मुलांचा निकाल हा 89.14% इतका आहे। त्यामुळे मुलांपेक्षा 4.59% हा जो निकाल आहे तो मुलींचा सर्वाधिक आहे। त्यानंतर गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा रिझल्ट हा काहीसा घटलेला देखील आपल्याला पाहायला मिळतोय। मात्र आनंदाची बातमी, नेहमीप्रमाणे कोकण बोर्डानं या सगळ्यात बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। तर आता गुण पडताळणीसाठी 26 मे पासून अर्ज करता येणार आहेत। तर ऑनलाईन निकाल जाहीर झाल्यानंतर 12वी परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांना अनिवार्य विषयातील गुणांची पडताळणी करता येणार आहे। उत्तरपत्रिकांची छायांकित प्रत असेल, पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला कनिष्ठ महाविद्यालयामार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे। त्यासाठी आवश्यक अटी, शर्ती आणि ज्या सूचना आहेत त्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत। त्यानंतर विद्यार्थ्यांना 12वीची गुणपत्रिका आणि स्थलांतर प्रमाणपत्र त्यांच्या शाळा महाविद्यालयांमार्फत 5 जून पासून दुपारी 3 नंतर वितरित करण्यात येणार आहे। त्यामुळे आताची मोठी बातमी ती म्हणजे 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे। 2 वाजल्यापासून तुम्हाला हे निकाल जे आहेत ते तुमच्या संकेतस्थळावर अवेलेबल होतील, म्हणजे वेबसाईटवर तुम्हाला थेट पाहता येणार आहे। त्यामुळे आता सिंधुदुर्गातून कुठलं कॉलेज बाजी मारतंय, सिंधुदुर्गातून कोण अव्वल ठरतंय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे। तर या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हवर अगदी सुपरफास्ट मिळणार आहे। त्यामुळे आताच
आमचं यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक पेज असेल त्याला फॉलो करा. त्याचबरोबर TV चॅनलवर सुद्धा या संदर्भातले अपडेट तुम्हाला मिळतील. आणि त्याचबरोबर आता धाकधूक वाढल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. अगदी काहीच अवकाश राहिलेला आहे. आता नुकता 1:30 वाजत येतोय. दुपारी 2 नंतर हा निकाल तुमच्या हाती येणार आहे. त्यामुळे आता या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र राज्यातून कोकण विभागानं बाजी मारलेली आहे. सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा लागलेला आहे. 96.1% इतका लागलाय. तर दुसरीकडे सर्वाधिक कमी निकाल हा मुंबईचा लागलेला आहे. त्याचबरोबर यंदा देखील मुलींनी बाजी मारली आहे. मुलींचं उत्तीर्ण प्रमाण हे मुलांपेक्षा अधिक ठरतंय आणि त्यात सुद्धा 4.59% एवढं प्रमाण जे आहे मुलींचं ते उत्तीर्ण होण्याचं मुलांपेक्षा हे जास्त आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हवर मिळतील. त्यासाठी पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. स्वच्छ दोडामार्ग मिशनला आता नगरपंचायतच्या RRR सेंटरची जोड देण्यात आली आहे. नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. स्वच्छ सुंदर कसई दोडामार्ग शहरासाठी नगरवासियांनी नगरपंचायतनं सुरू केलेल्या RRR सेंटरचा पुरेपूर वापर करून नगरपंचायतला सहकार्य करावं असं आवाहन नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी केलंय. मेरी लाईफ मेरा स्वच्छ शहर RRR सेंटर अभियानाअंतर्गत कसई दोडामार्ग शहरवासियांसाठी नगरपंचायतीनं स्वच्छतेत एक पाऊल पुढे टाकत या सेंटरची सुरुवात केली आहे. घरामध्ये असलेल्या जुन्या वस्तू, जुनी भांडी, जुनी पुस्तकं, कपडे, जुने चप्पल, बूट, इलेक्ट्रिक वस्तू इत्यादी वापरण्यास योग्य साहित्य आणि वस्तू नगरपंचायतनं सुरू केलेल्या RRR सेंटर इथं जमा करता येणार असल्यानं शहरातील अशा कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणार आहेत. इतकंच नव्हे तर नागरिकांमार्फत RRR सेंटर मध्ये जमा करण्यास येणारं साहित्य हे गरजू लोकांनाही देण्यात येणार आहे. अशा अभिनव सेंटरची सुरुवात कसई दोडामार्ग नगरपंचायत कार्यालयाजवळ बुधवारी नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष देविदास गवस, बांधकाम सभापती नितीन मणेरीकर, महिला बालकल्याण सभापती ज्योती जाधव, क्रांती जाधव, रामचंद्र मणेरीकर, प्रशासन व्यवस्थापक प्रकाश पाटील, संजय शिरोडकर, पदाधिकारी, कर्मचारी आणि शहरातील नागरिक श्री गणेश गावडे इतर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. हे सेंटर 24 मे ते 25 मे सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत चालू राहणार असून त्यानंतर हे सेंटर कसई दोडामार्ग प्रोसेसिंग साइट स्मशानभूमी शेजारी चालू राहील. आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी सहकार्य करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशभरात रुजवलेली स्वच्छता चळवळ आपल्या शहरातही अधिक जोमानं व्यापक बनेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. मेरी लाईफ स्वच्छ शहर आणि आपल्या शहरासाठी जे आवश्यक असणारे RR सेंटरचा एक उद्देश असा की ज्या आपल्या जुन्या वस्तू असतात जे टाकून देतो, कचरा म्हणून टाकून देतो, फेकून देतो, त्याचं कुठेतरी एक वर्गीकरण व्हावं आणि त्या वस्तू जर समजा उपयोगी असतील ते लोकांसाठी पण आपण देऊ शकतो व त्याचं रिसायकलिंग पण आम्ही करू शकतो. या उद्देशाने नगरपंचायत कसई दोडामार्गने हा उपक्रम आज आपण हाती घेतलेला आहे. तरी माझ्या दोडामार्गच्या शहराच्या सर्व जनतेला मी आवाहन करत आहे आमच्या या कार्याला सर्वांनी मिळून साथ द्यावी आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडावा. या शहरासाठी आपला अभिमान ठरणारी गोष्ट आहे की ज्या आपली इलेक्ट्रिक वस्तू जुन्या भांडी असतील, जुने चपलं असतील ते सर्व आपण इकडे गोळा करून आपण स्वतः इकडे येऊन दिलं तर चांगलं होईल. नाहीतर ज्यांना शक्य नसेल येणं त्यांची नगरपंचायत कसई दोडामार्गच्या नगरपंचायतला फोन केला तरी आमची घंटा गाडी आणि आमचे कर्मचारी सफाई दूध जाऊन तिकडचं त्यांचं सामान आम्ही कलेक्ट करू. हे सर्व आम्ही ह्या जनतेसाठी करत आहोत, आपल्या दोडामार्ग स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी करत असो. आणि जे आपण जे स्वच्छतेसाठी जे आपल्याला पुऱ्या भारत देशामध्ये जी एक क्रांती घडत आहे, क्रांती चालत आहे
माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी आम्हाला स्वच्छतेचा एक मार्ग दाखवला, रस्ता दाखवला आहे. त्या मार्गावर कसे दोडामार्ग नगरपंचायतची आपण एक सुरुवात करत आहोत आणि ती सुरुवात करताना सर्व दोडामार्गच्या शहराच्या जनतेने आम्हाला साथ द्यावी ही सर्वांना मी विनंती करतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. सावंतवाडी शहरातील पटेकर बंधूंचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पटेकर्स फ्रेश मार्टचा शानदार शुभारंभ गुरुवारी पार पडला. मोहिनी पटेकर आणि परशुराम पटेकर यांच्या शुभ हस्ते फीत कापून या मार्टचं उद्घाटन करण्यात आलं. गणेश प्लाझा, विठ्ठल मंदिर रोड, कलावती आई मंदिर समोर जुना बाजार इथं हे पटेकर्स फ्रेश मार्ट ग्राहकांच्या सेवेत रुजू झालंय. बाजार भाव आणि ऑनलाईन पेक्षा कमी किमतीत इथं सर्व वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्यात. गुरुवारी पटेकर्स फ्रेश मार्टचा शानदार शुभारंभ मोहिनी पटेकर आणि परशुराम पटेकर यांच्या हस्ते करण्यात आला. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी देखील या नव्या मार्टला सदिच्छा भेट दिली. या मार्टमध्ये रोजच्या गृहोपयोगी वस्तू, बेकरी प्रोडक्ट्स, सौंदर्य प्रसाधने, मसाले, कडधान्य यांसह आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स, गिफ्ट आयटम्स, ब्रँडेड सॅक, बेडशीट, कपडे, बेबी टॉयज यांसारख्या अनेक वस्तू माफक दरात एकाच छताखाली उपलब्ध आहेत. ग्राहकांना ऑनलाईन पेक्षा स्वस्त वस्तू इथं उपलब्ध करून दिल्यात. उद्घाटनानिमित्त विविध उत्पादनांवर स्पेशल डिस्काउंट देखील देण्यात आले. सावंतवाडी शहरात फ्रेश मार्ट नावाने जो आम्ही सुपर मार्केट सुरू केलं आहे, एक शहराची गरज, जे आजच्या ग्राहकांची गरज, जे सर्व काही एकाच ठिकाणी मिळावं या अपेक्षेने आणि ग्राहकांच्या सेवेसाठी म्हणून हे दालन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी गृहोपयोगी जेवढं सामान लागतं, अगदी हॉलपासून बेडरूम, किचनपर्यंत लागणारं सर्व सामान, मग त्यात भुशारी असू देत, कटलरी असू देत, इतर सौंदर्य प्रसाधने असू देत, किंवा बेडरूमसाठी लागणाऱ्या ब्लँकेट्स वगैरे, बेडशीट्स, सोलापुरी चादर, वेगवेगळे दोर, उषा इत्यादी सर्व जे सामान घराच्या उपयोगासाठी जे लागतं ते सर्व या ठिकाणी आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर प्लास्टिक मटेरियल, ज्यात बादल्यांपासून सर्व जे मटेरियल प्लास्टिकमध्ये येतं, अनब्रेकेबल प्लास्टिक, ते अनब्रेकेबल प्लास्टिक आहे. गाला कंपनीचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत, ते सर्व प्रॉडक्ट्स या ठिकाणी आहेत. डिओपासून सर्व सेंट, शॅम्पू, साबण इत्यादी सर्वच साहित्य या ठिकाणी आहे. त्याचबरोबर जे सामान इथं भुशारी आणलेलं आहे ते सर्व मुंबई मार्केटचं आहे. म्हणजे उत्तम प्रतीचं भुशारी सामान, उत्तम प्रतीचा तांदूळ, गहू इत्यादी सर्व कडधान्य वगैरे ही मुंबई मार्केटमधून या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स आहेत, मुंबईमधून आणलेले उत्तम प्रतीचे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी ग्राहकांच्या गरजेसाठी उपलब्ध करण्यात आलेले आहेत.
या प्रसंगी मोहिनी पटेकर, परशुराम पटेकर, दीपक पटेकर, महेंद्र पटेकर, भूमी पटेकर, पूजा पटेकर, निमिष पटेकर, मैथिली पटेकर, गोपाळ हरमलकर, वैभवी हरमलकर पटेकर, माजी आरोग्य सभापती सुधीर आडेवरेकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, प्रवीण केसरकर, वैभव कुडतरकर, अनामिका चव्हाण, शरद शेटकर, विनीता सातार्डेकर, बिपिन सातार्डेकर, प्रकाश बोगलेकर, कमलेश चुनेकर, फ्रान्सिस रॉड्रिक्स, गिरीश धुरी, फटी नाईक उपस्थित होते. नव्यानं सुरू होणाऱ्या या पटेकर्स फ्रेश मार्टला एकदा अवश्य भेट द्या आणि मनमुराद खरेदी करा असं आवाहन पटेकर कुटुंबियांनी केलंय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. माझं नाव सेजल सत्यान परब. मी कॉमर्स स्ट्रीमला आहे. खरोखर आनंद होत आहे. असं बोलण्यासारखं जास्त काही नाही आहे, पण मला आनंद होत आहे. मी असं म्हणेन की कष्टाचं फळ मिळालं, पण असं टिपिकल असं वाटत नाही आहे काय सगळ्यांना वाटतं तसं. ठीक आहे, म्हणजे आनंद होत आहे नक्कीच, पण तरी अभ्यास करताना काही अडचणी तुला आल्या? नाही, असं खूप अडचणी वगैरे नाही, कारण सवय होती अभ्यासाची, त्यामुळे एवढं बर्डन वगैरे असं कधीच काय वाटलं नाही. किती वेळ अभ्यास करायची, काय सब्जेक्ट? तसं फिक्स टाइम टेबल नव्हतं, म्हणजे खोटं वाटेल बरेच जणांना, पण खरोखर फिक्स टाइम टेबल नव्हतं. एक्झामच्या आधी उठायची सकाळी लवकर, कारण ते गरजेचं होतं बस. आणि तू एवढे 94 गुण मिळाले कणकवलीमध्ये, एक मुलगी म्हणून तू अव्वल आहेस, काय सांगशील? काही नाही, असं मुलगा मुलगी असं काय वेगळं वाटत नाही. सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे, केला तर मिळतील कोणालाही, असं काही डिफरन्स नाही. आई वडील तुझ्या अभ्यासामध्ये तुला नेहमी मदत करतात? हो हो, आई उठवायची सकाळी आणि कधी कधी न सांगता पण उठायची मी, पण त्यांना जरा धक्का बसायचा का उठली आहे वगैरे. बाबांनी पण खूप फायनान्शियल हेल्प केली. आनंद आहे. काय इच्छा आहे तुझी पुढे शिकण्याची? मला CS करायचं आहे, कंपनी सेक्रेटरी. हो, ते आता सुरू केलं आहे मी. ऑलमोस्ट एक एक्झाम क्लिअर पण झाली आहे, आता पुढे होईल अशी आशा आहे. आज सर्व स्तरातून तुझं कौतुक होत आहे, कसं वाटतंय? आनंद होतोय, जास्त काही नाही, आनंद होतोय. तुझ्यासोबत आणि आताची सध्या युवा पिढीला तू काय सांगशील? काय नाही, असं अभ्यासाचं टेन्शन घेऊ नये. म्हणजे मी पण नाही घेतलेलं, खरं तर खोटं वाटेल पण नाही घेतलेलं. टेन्शन घेऊ नये, मजा मस्ती पण करावी, पण अभ्यासाच्या वेळी अभ्यासच केला पाहिजे, हे पण तेवढंच खरं आहे. तुमची मुलगी आहे, आज ती कणकवलीमध्ये अव्वल नंबर आणले, काय सांगता? सांगण्यासारखं असं काही नाही, अभ्यास महत्त्वाचा आहे. सेजलने 11वीपासूनच तयारी केलेली अभ्यासाची. पहाटे 3-3:30ला उठून तिचा अभ्यास असायचा. चालायचं, अभ्यास करणं गरजेचं आहे, मजा मस्ती पण आहे. पहाटे लवकर उठून अभ्यास करायची, तुम्ही तिला अभ्यासामध्ये काही मदत करायचा? नाही, फक्त केव्हा तरी उठवावं लागायचं, पण तिचं तीच म्हणजे स्वतःहूनच तिने सगळं केलं. आमचं असं काहीच नाही, फक्त फायनान्शियल सपोर्ट बाबांनी भरपूर केला. असं नक्कीच तुमच्या मुलीने कणकवली तालुक्यात अव्वल नंबर मिळवलेला आहे, तुम्ही देखील तिला खूप मदत केली आहे, काय सांगा? 100% खरं आहे ती, त्याची जास्त तिलाच मिळेल. आम्ही जास्त काही तिला तसं केलं नाही, सपोर्ट केला आहे पूर्णपणे की तिचं तिने केलेलं आहे. त्याच्या आम्ही फक्त मागून म्हणतो सपोर्ट तेवढा केलेला आहे, फार मोठा आम्ही काही केलं नाही. जास्तीत जास्त हिने आणि तिच्या आईचा जास्त आहे माझ्यापेक्षा. तुमची मुलगी कणकवली तालुक्यात अव्वल आणली, काय वाटतं तुम्हाला? अभिमान वाटतो.
आमच्या नाव तिने म्हणजे मोठं केलं असं. ही जे परिवार आहे ते आज सेजलचे अभिनंदन करत आहे. आपण पाहतो की तिला पुष्पगुच्छ देऊन पुष्पगुच्छ देऊन आणि पेढा भरून तिचं अभिनंदन करत आहेत. तिची आई वडील आणि तिचे पेढा भरवत आहेत आणि तिचं अभिनंदन करत आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. सेजल, तुझं अभिनंदन. आमच्या कोकण साथ लाईव्ह परिवाराकडून देखील तुझं अभिनंदन. तू उत्तरोत्तर प्रगती करावी हीच आमची तुला शुभेच्छा आहे. तशाच पद्धतीने आपल्यासोबत कणकवलीतील एक विद्यार्थी देखील आहे ज्याने कणकवली मध्ये 82% गुण मिळवलेले आहेत. काय सांगशील, तुला देखील आज 82% गुण मिळाले आहेत? मला आता फार आनंद होतोय. खरं सांगायचं तर आनंद होतोय, पण एकीकडे दुःख वाटतंय की मी जेवढा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जरा कमी गुण मिळाले. आणि एकीकडे आनंद पण होतोय की कोणत्याही प्रकारचा क्लास किंवा बाहेर कोणाकडेही न जाता फक्त कॉलेजमध्ये शिकून स्वतःच्या प्रयत्नावर एवढे 82.50% मिळवले, त्याबद्दल मला अभिमान वाटतोय. तू अभ्यास करायचास, कशा पद्धतीने करायचास, काय सांगशील? अभ्यास म्हणजे बाकीची करतात तसा अभ्यास मी कधीच केला नाही. मी एकदम फ्री वागून जसं मला पटेल तसं तेव्हा अभ्यास करायचा, मनाला वाटेल तेव्हा खेळायचं वगैरे. तर आणि विशेष असा अभ्यास नाही, 4 तास जास्तीत जास्त अभ्यास करायचो, जास्त नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. यज्ञेश, अभिनंदन तुझं. कोकण साथ लाईव्हच्या परिवाराकडून अभिनंदन. आज तुला 12वी मध्ये 93.33% गुण मिळाले आहेत, अव्वल गुण आहेत. काय सांगशील? आणि ह्या अपंगावर मात करत हे तू गुण मिळवल्यास, काय सांगशील? खूप छान वाटतंय, एवढे चांगले गुण मिळाले. त्यामध्ये जास्ती मेहनत माझ्या आईचीच आहे, कारण तिच्यामुळेच मला कॉलेजला जाणं येणं वगैरे शक्य होत होतं. पण लहानपणापासूनच आईने तुला सहकार्य केलेलं आहे. 10वीत देखील जास्त गुण तुला मिळाले होते. आणि रोज जाणं येणं शाळेमध्ये, अभ्यास करणं कसं काय करत, काय सांगतो? रोज मी रिक्षाने जात होतो शाळेमध्ये. तिकडे व्हीलचेअर वगैरे ठेवलेली होती. शाळेमध्ये पण शिक्षक वगैरे यांनी भरपूर सहकार्य केलं. आणि घरी पण मी अभ्यास करत होतो रेग्युलर. अभ्यास करताना काही अडचणी कुठल्या आल्या तुला? अभ्यास करताना ज्या अडचणी आल्या त्यामध्ये शिक्षकांनी मला भरपूर मदत केली. शाळेमध्ये येणं जाणं, वर्गामध्ये बसणं असेल किंवा शिकणं असेल, यामध्ये तुला खूप इतर मुलांपेक्षाही तुला खूप त्रास सहन करावा लागत होता, काय सांगशील? तो त्रास सहन करणं अपरिहार्य होतं, पण त्यामधनं मिळालेलं यश पण खूप मोठे. निश्चितच. आज तू 93% गुण तुला मिळालेले आहेत. इतर विद्यार्थी देखील जे आहेत, काही विद्यार्थी कमी गुण मिळाले आहेत, ते नाराज झालेले आहेत, त्यांना काय सांगशील? मार्कांवरनं कुठल्याही विद्यार्थ्याची जी काही क्वालिटीज आहेत त्या ठरत नसतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या भविष्यात काय करता हे जास्त महत्वाचं आहे, ना की तुमचे आताचे मार्क. भविष्यात काय करशील, काय सांगशील? भविष्यात माझा MBA करण्याचा विचार आहे. तुझी आई आपल्यासोबत, काय सांगाल? आज यज्ञेशने खूप चांगले गुण मिळवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचा मोठा वाटा आहे, काय सांगता? नाही, त्याने पण अभ्यास भरपूर केला आणि त्याला जे काय पाहिजे ते मी त्याला सगळं अगदी व्यवस्थित देत होते. त्याच्या वडिलांनी आणि मी सगळं घरी त्याचे व्यायामापासून सगळं व्यवस्थित करून घेत होते. तोही त्याला साथ व्यवस्थित देत होता. आणि अभ्यास त्याने खूप अगदी मेहनतीने स्वतःहून अभ्यास केलेला आहे. त्याला त्याचं श्रेय त्यालाच मिळायला पाहिजे. मी त्याला एक सपोर्ट म्हणून आईने केलेला आहे. रोज त्याला त्याचं आवरणं असेल, त्याला शाळेत सोडणं असेल, त्याला रिक्षेतून नेणं, शाळेपर्यंत पोहोचणं, वर्गापर्यंत पोहोचणं, ही जबाबदारी आई म्हणून तुमच्यावर मोठी होती. त्याला तुम्ही हे सगळं करून दिलं, त्याबद्दल काय सांग?
नाही, माझं ते कर्तव्य मी समजते, कारण त्याला मी जाणीव करून देणार नाहीये की अपंग आहे म्हणून. आणि त्याने तो पहिल्यापासूनच हुशार होता आणि त्याला हे सगळं देणं हे आईचं कर्तव्य, आई वडिलांचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे मी त्याला सगळं दिलेलं आहे आणि त्याचं असंच भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मी त्याला साथ देईन. धन्यवाद. तुम्ही मला एक सांग, तू आई वडील सांगितलं की दरवेळी तुझ्या सोबत राहतील सांगले, वडील आणि आई नेहमी तुझ्या सोबत आहेत, काय करशील त्यांच्यासाठी? मला त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आयुष्यात. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सावंतवाडी शहरात नव्यानं उभारण्यात येणाऱ्या संत गाडगेबाबा भाजी मंडईच्या भूमिपूजनासाठी येत्या मंगळवारी 30 मेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार आहेत. यावेळी त्यांचा सावंतवाडीकरांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती शिक्षण मंत्र्यांनी दिली आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शहरातील अन्य विकास कामांचीही भूमिपूजन करण्यात येणार आहेत. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे सावंतवाडी करस्पॉन्डंट विनायक गावास. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सावंतवाडी शहरात पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाल्यानंतर आगमन होणार आहे. शहरात नव्यानं उभारण्यात येणाऱ्या संत गाडगेबाबा भाजी मंडईच्या भूमिपूजनासाठी येत्या 30 मे रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सावंतवाडीत येणार आहे आणि यावेळी त्यांचा सावंतवाडीकरांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत शिक्षण मंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतरच एकनाथ शिंदे पहिल्यांदाच सावंतवाडीत येणार असल्यानं मोठी उत्सुकता सावंतवाडीकरांमध्ये आहे आणि सावंतवाडीकरांकडनं मोठं जल्लोषी असं स्वागत होणार आहे. त्याचबरोबर एक धडाकेबाज निर्णय घेणारे आणि रिअल लाईफमधले नायक म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे सावंतवाडीकरांच्या आशा देखील या निमित्तानं पल्लवित झाल्यात. CM शिंदेंच्या दौऱ्यानंतर सावंतवाडीकरांचे जे अनेक प्रलंबित आणि रखडलेले जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील अशी एक आशा किंवा एक अपेक्षा या त्यांच्या दौऱ्यानिमित्त निर्माण झाली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणायचं झालं तर मल्टी स्पेशालिटीचा जो विषय आहे, गेली अनेक वर्ष आपण ऐकतोय, 5 वर्ष झाली भूमिपूजन होऊन पण आज त्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा जागेचा प्रश्न वादात सापडलेला आहे. वीटसुद्धा त्या ठिकाणी लागलेली नाही आहे. आजही इथल्या लोकांना आरोग्यदृष्ट्या आणि डॉक्टरांची कमतरता असल्यामुळं गोवा राज्यावर अवलंबून राहावं लागतं आहे. सावंतवाडीकरांसाठी ही वेदनादायी अशी गोष्ट आहे आणि त्यामुळे या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलबाबत एकनाथ शिंदे कोणता तरी निर्णय घेतील आणि ठोस निर्णय घेऊन हा जो वादात सापडलेली जमीन आहे किंवा हा रखडलेला प्रश्न आहे, गेली 5 वर्ष हा प्रश्न रखडला, तो मार्गी लागेल अशी आशा. कारण त्यावेळीचे राज्यमंत्री असणारे आणि विद्यमान मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते त्यावेळी या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं भूमिपूजन झालं होतं. त्यामुळे या वादावर पडदा पडून वाद संपुष्टात येऊन मल्टी स्पेशालिटीचा विषय मार्गी लागेल अशी एक आशा अपेक्षा आहे. कारण ठाणे पॅटर्न ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी राबवला आहे आरोग्याच्या बाबतीत, तसाच सावंतवाडी ते राबवतील अशी अपेक्षा आहे. तर फेज 1चं काम पूर्ण होऊन सुद्धा गेली 9 वर्ष रखडलेला सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. रेल्वे टर्मिनस पूर्ण झालेलं नाही आहे आणि याच्यासाठी एकनाथ शिंदेंनी पुढाकार घ्यावा अशी मागणी होत आहे. काही दिवसांपूर्वी पाहिलं तर इथले माजी आमदार जानन मटकर यांचे नातू मिहीर मटकर असतील किंवा वसई विरार कोकण रेल्वे संघटना असेल, यांच्या माध्यमातून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिलं होतं. केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, विनायकराव असतील, यांचं सगळ्याच मंत्र्यांचं प्रशासनाचं लक्ष टर्मिनलच्या संदर्भात आणि जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांचे प्रश्नांसंदर्भात वेधलं होतं. त्यामुळे या संदर्भात सुद्धा एकनाथ शिंदेंनी निर्णय घ्यावा अशी मागणी होते. त्याचबरोबर कबुलात दर जो प्रश्न आहे आंबुले, गिळे आणि चौकुळमधला, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सही न केल्यामुळे हा प्रश्न रखडला असा आरोप केसरकरांनी केला होता. त्यामुळे आज केसरकरांचे जवळचे असणारे आणि केसरकरांचे खास असणारे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळी सावंतवाडीत येणार त्यावेळी आंबोली, चौकुळ, गिळे कबुलातदार प्रश्न मार्गी लावतील अशी एक आशा पल्लवित झाली. त्याचबरोबर मतदारसंघातली मग सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या 3ही तालुक्यातले उर्वरित गंभीर प्रश्न आहेत, आजही रखडलेले आहेत. या
सर्वच प्रश्नांवर ते एक ठोस भूमिका घेतील आणि हे सर्व प्रश्न निकाली लागतील अशी आशा या निमित्तानं निर्माण होत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथल्या बेरोजगार युवक युवतींच्या हाताला काम मिळण्यासाठी रोजगाराभिमुख असा निर्णय सावंतवाडीत आल्यानंतर एकनाथ शिंदे घेतील आणि सावंतवाडीकरांना रिटर्न गिफ्ट देतील अशी एक अपेक्षा या निमित्तानं निर्माण होते. सध्या स्थितीत पाहिलं तर सावंतवाडीत एकनाथ शिंदे यांचं जल्लोशी स्वागत होणार आहे आणि आदरातिथ्य करण्यात सावंतवाडी नेहमीच पुढे असते. त्यामुळे आता एकनाथ शिंदे सावंतवाडीच्या पदरात नेमकं काय टाकतात, सावंतवाडीकरांच्या पदरात नेमकं काय टाकतात हे त्यांच्या दौऱ्यानंतरच स्पष्ट होणार आहे. परंतु सध्या तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार असल्यानं रखडलेले जे प्रश्न आहेत ते आता तरी मार्गी लागतील असा विश्वास सावंतवाडीकरांच्या मनात निर्माण झालेला आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. 12वी परीक्षेत कोकणच अव्वल. सीएम एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार आणि राष्ट्रीय स्तरावरील दी प्राईड ऑफ इंडिया भास्कर अवॉर्ड कोकण 7 लाईव्हचे संपादक सागर चव्हाण यांना जाहीर. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.